नमस्कार. पावसाळ्याचे दिवस आहेत. पावसाळा सुरू झाला आहे. पावसाळ्यात आपल्याला खायला गरमागरम कांदा भजी आवडतात. चला तर आज बनवूया कांदा भजी. कांदा भजीसाठी कांद्याचे उभे पातळ काप करून घ्यायचे आहे. कांद्याचे काप करून घेतले आहेत. ओवा हातावर घेऊन थोडा चोळून घ्यायचा आहे, त्यामुळे स्वाद छान येतो. कांद्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि चवीनुसार मीठ घालून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. बघा, कांद्यामध्ये सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यावर कांद्याला पाणी सुटले आहे. आपल्याला त्यामध्ये मावेल इतके बेसन पीठ आणि तांदळाचे पीठ घालून घ्यायचे आहे. भजीसाठी घट्ट असे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता, मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतले आहे. भजीमध्ये मी सोडा वापरलेला नाही. सोडा न वापरता ही भजी कुरकुरीत होतात. आता आपण भजी तळून घेणार आहे. तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपले तेल गरम झाले आहे. तेलामध्ये भजी तळून घेऊया. आपल्याला भजी मंद आचेवर तळायची आहेत. भजीसाठी तेल जास्त तापलेलं नाही पाहिजे. भजीचा रंग चेंज झाला आहे. आता आपण परतून घेणार आहोत. बघा, भजींना छान लालसर रंग आला आहे. भजी तळून झाली आहेत. पहा, भजी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. आता उरलेल्या पिठाची पण भजी बनवून घेणार आहोत. आता आपण मिरची पण तळून घेणार आहोत. मिरची खूप जास्त तळायची नाही आहे. बघा, गरमागरम कांदा भजी आणि मिरची तयार झाली आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा. आता आपण मिरचीची भजी बनवून घेणार आहे. त्यासाठी भांड्यामध्ये ओवा, हळद, धने पावडर, मीठ, बेसन पीठ आणि तांदळाचे पीठ घेऊन त्यामध्ये पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. बघा, पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. पीठ जास्त घट्ट व पातळही नाही करायचं आहे. बघा, मिरची भजीसाठी असे पीठ पाहिजे आहे. मिरचीला मधून चीर करून घेतले आहे.
मिरची व्यवस्थित पिठामध्ये घोळवून तळून घ्यायची आहे. बघा, एका साईडने मिरची तयार झाली आहे. आता ती परतून घेणार आहे. बघा, मिरची भजी पण तयार झाली आहे. आता आपण सर्व करून घेणार आहोत. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.